सापुतारा गुजरात व महाराष्ट्राच्या सीमेवर पर्वतांमध्ये वसलेलं एक नयनरम्य थंड हवेचे ठिकाण म्हणजे सापुतारा. सापुतारा नाशिकपासून 80 किलोमीटर अंतरावर व मुंबईपासून 250 किलोमीटर अंतरावर आहे. सापुताराला येण्यासाठी मुंबई, पुणे, शिर्डी, नाशिक, वलसाड, बिलीमोरा, सुरत येथून थेट बसेस आहेत. रेल्वेने येणार असाल तर नाशिक व बिलीमोरा हे 2 रेल्वे स्टेशन सोयीस्कर आहेत. हा आहे सापुताराचा टेबल लँड पॉईंट. इथे कॅमल राईड, हॉर्स रायडिंग, सायकलिंग अशा बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज अगदी मुबलक दरामध्ये होतात. तसेच इथे निरनिराळे बरेचसे असे फूड स्टॉल देखील आहेत. हा आहे सापुतारा तलाव. सापुतारा हिल स्टेशनपासून सुमारे 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. सापुतारा खोऱ्यातील सर्वात प्रसिद्ध पिकनिक स्पॉट म्हणून हा तलाव ओळखला जातो. हिरव्यागार हिरवळीने सुसज्ज अशा मानवनिर्मित तलावावर
बोटिंगसुद्धा उपलब्ध आहे. तलावाच्या भोवतीने पर्यटकांसाठी भरपूर असे फूड झोन, टी स्टॉल्स उपलब्ध आहेत. तुम्ही जर का माथेरान, महाबळेश्वर या ठिकाणी जाऊन आला असाल तर सापुतारा, माथेरान व महाबळेश्वर या तिन्ही ठिकाणांमध्ये बरेचसे साम्य दिसेल तुम्हाला, असे मला तरी वाटते. इथे उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, नेहमी पर्यटकांची खूप गर्दी असते. पण सध्या पॅन्डेमिकमुळे गर्दी खूप कमी आहे.